पसंद आए तो हमारे चैनल को सब्सक्राइब कीजिए, लाइक, शेयर और कमेंट्स कीजिए। साथ ही साथ बेल आइकॉन दबाइए ताकि आने वाली वीडियो की नोटिफिकेशन आपको सबसे पहले मिल जाए। अस्सलामुअलैकुम मुलांनो, आज आपण मराठी सुगम भारती इयत्ता 5वी कविता क्रमांक 7 झाडाचं मूल तालासुरात ऐकणार आहोत। तसेच शब्द अर्थ व स्वाध्यायही अभ्यासणार आहोत। प्रस्तुत करता आहे शिफा शाहिद पठाण व सायमा फैयाज सय्यद। मराठी सुगम भारती इयत्ता 5वी कविता क्रमांक 7 झाडांचं मूल। डोळे उघडून म्हणाला फूल, झाडांचं मी आहे मूल। डोळे उघडून म्हणाला फूल, झाडांचं मी आहे मूल। अंगावर माझ्या कपडे रंगीत, वाऱ्यांचं मी ऐकतो संगीत। अंगावर माझ्या कपडे रंगीत, वाऱ्यांचं मी ऐकतो संगीत। फुलपाखरं मला भेटायला येतात, भोवती भुंगे गाणी गातात। फुलपाखरं मला भेटायला येतात, भोवती भुंगे गाणी गातात। उन्हात मी मांडतो खेळ, मजेत जातो सारा वेळ। उन्हात मी मांडतो खेळ, मजेत जाता सारा वेळ। झाडाचं मी खांद्यावर बसतो, आनंदानं मी गालात हसतो। झाडांचं मी खांद्यावर बसतो, आनंदानं मी गालात हसतो। आनंदानं मी गालात हसतो, आनंदानं मी गालात हसतो। आनंदानं मी गालात हसतो, आनंदानं मी गालात हसतो। शब्दार्थ: मूल, लेकरू, बाळ। मूल, लेकरू, बाळ। भोवती, आजूबाजूला। भोवती, आजूबाजूला। मजेत, आनंदात। मजेत, आनंदात। सारा, संपूर्ण, सगळा, सर्व। सारा, संपूर्ण, सगळा, सर्व। प्रश्न पहिला, पुढील प्रश्नांची उत्तरे सांगा, लिहा। प्रश्न पहिला, या कवितेतील तुमच्याशी कोण बोलत आहे? उत्तर: या कवितेतील आमच्याशी एक फूल बोलत आहे। प्रश्न दुसरा, फुलाजवळ कोण कोण येतात? उत्तर: फुलाजवळ फुलपाखरे व भुंगे येतात। प्रश्न तिसरा, फुलाचा सारा वेळ कसा जातो? उत्तर: फुलाचा सारा वेळ मजेत जातो। प्रश्न चौथा, या कवितेतील फूल काय काय करते? उत्तर: या कवितेतील फूल वाऱ्यांचे संगीत ऐकते, उन्हात खेळ मांडते, ते झाडांच्या खांद्यावर बसते व आनंदाने गालात हसते। प्रश्न दुसरा, जोड्या जुळवा। झाडांचं मूल, फूल। फुलाच्या पाकळ्यांचे विविध रंग, अंगावरील रंगीत कपडे, गाणे गात फुलाभोवती फिरणारे भुंगे, फुलाला भेटायला येणारी फुलपाखरे। प्रश्न तिसरा, शेवटी सारखे अक्षर असणाऱ्या कवितेतील शब्दांच्या जोड्या लिहा। उदाहरण: फूल, मूल। उत्तर: रंगीत, संगीत, येतात, गातात, खेळ, वेळ, बसतो, हसतो।